नमस्कार, मी विजस ठोंबरे, आपण पाहत आहात वज्रधारी न्यूज। कराड तालुक्यात नव्याने 14 कोरोनाग्रस्तांची भर। कराड तालुक्यात 56 तर सातारा जिल्ह्यात 69 कोरोनाबाधित। सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यात कोरोनाग्रस्तांची संख्या झपाट्याने वाढते आहे। आत्ता रात्री उशिरा 14 नवे कोरोनाग्रस्त सापडले आहेत। आज दिवसभरात तब्बल 24 कोरोनाबाधित नव्याने सापडले आहेत। सातारा जिल्ह्यात आत्तापर्यंत 69 कोरोनाबाधित रुग्ण सापडले आहेत। त्यातील एकट्या कराड तालुक्यात तब्बल 56 कोरोनाबाधितांचा आकडा आहे। उर्वरित संपूर्ण जिल्ह्यात अवघे 13 कोरोनाबाधित आहेत। कराड तालुका डेंजर झोन म्हणून पुढे येतो आहे। कराड तालुक्यातील कोरोनाग्रस्तांची वाढती संख्या चिंताजनक आहे, त्यामुळे कराड तालुक्यात व आसपासच्या गावातही भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे। निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा वज्रधारी न्यूज। धन्यवाद।